तर आज आपण रव्याचे लाडू करणार आहे। त्याच्यासाठी मी घेतलेला आहे बारीक रवा। रवा करताना रवा बारीकच घ्यायचा, जो 0 साईजचा असतो। मोठा रवा अजिबात घ्यायचा नाही, नाहीतर लाडू खाताना खूप कचकच करतात। गरम कढईमध्ये आधी नुसता रवा गरम करून घ्यायचा, थोडा रोस्ट करायचा, सारखं परतत राहायचं। लगेच तूप नाही टाकायचं, आधी गरम करून घ्यायचा गरम कढईमध्ये, व्यवस्थित असा रोस्ट करायचा। त्याच्यानंतर मग थोडं थोडं साजूक तूप घ्यायचं आणि मग त्याला परतत राहायचं, सारखं परतायचं, नाहीतर खाली लगेच लागतो रवा, कारण रवा हा बारीक आहे म्हणून। मस्त मंद आचेवर याला भाजून घ्यायचा। भाजल्यानंतर छान असा खरपूस वास येतो, कलर पण चेंज होतो रवा भाजल्यानंतर, त्याच्यामुळे रवा खूप छान भाजायचा, असं थोडं थोडं तूप टाकून। आता आपला रवा भाजून झालेला आहे। आता या स्टेपला काय करायचं, गॅस बंद करायचा आणि यामध्ये ड्रायफ्रूट्स ॲड करायचे। बाकीचे मी कट करून ठेवलेले, जे लाडू करताना गार्निशिंगसाठी वापरणार। आता गरम कढईमध्ये याला 2-3 मिनटं असंच परतवून घ्यायचं आणि हे काढून घ्यायचं। आता ही बॅच आता कंप्लीट झालेली आहे रवा भाजून। आता नेक्स्ट भाजायचं। तर नेक्स्ट भाजताना काय, जो रवा असतो तो कापडाने किंवा टिश्यू पेपरने, असाच मी सेकंड बॅचचा पण रवा भाजून घेतलेला आहे। आणि आता मी विलायची आणि सुंठची पेस्ट करून घेणार आहे। तर सुंठ पेस्ट करताना थोडं सुंठ विलायची आणि त्यामध्ये 2 चम्मच साखर टाकायची, म्हणजे छान बारीक पेस्ट होते, पावडरसारखी एकदम। ही बघा एकदम छान पावडर झालेली आहे पेस्टची। आता पाक करायला घ्यायचा। तर 1 किलो रव्याला पाव किलो साखर किंवा त्याच्यापेक्षा थोडी साखर भरपूर होते। जेवढी मी साखर घेतली त्याच्यापेक्षा थोडंसं जास्त पाणी टाकलेलं आहे, खूप जास्त नाही टाकायचं, साखर बुडेपर्यंत, आणि थोडंसं वर पाणी। ज्याला जास्त गोड आवडतं ते जास्त टाकतात, हे माझं नेहमीचं प्रमाण आहे, एकदम व्यवस्थित होतं। तर साखर वितळून घ्यायची हाय फ्लेमवर। पूर्ण साखर वितळली की मग लो फ्लेम करायचं आणि 10-15 मिनटं एकदम स्लो गॅसवर शिजू द्यायचा पाक। तर पाक बघायची पद्धत, एकतारी पाक करतात, तर बरेच जण वेगळ्या पद्धतीने बघतात। मी असं चमच्याने बघते, असं चमच्यावर केलं की असं एकसंध पडतो पाक, घट्ट झालेला असतो तो, असं एका तारेत पडतो, तुटत नाही। तर माझा हा पाक आता परफेक्ट आहे, मी असा चेक करत असते पाक। आता लाडू करायला घ्यायचे, पाक रेडी आहे। तर जे रवा भाजलेला ते परातीत काढून घेतलेला आहे, त्यामध्ये ही पेस्ट विलायची आणि सुंठची चाळणीने मस्त अशी चाळून घ्यायची आणि याला मिक्स करून घ्यायचं व्यवस्थित। ही खूप सोपी पद्धत आहे, साखर टाकून पेस्ट करायची, विलायची सुंठ, सोपं पण पडतं। आता यामध्ये पाक ओतायचा गरम गरम आणि हे पण छान मिक्स करून घ्यायचं। आता याला व्यवस्थित मिक्स करून गुठळ्या मोडून घ्यायच्या आणि खूप थंड नाही होऊ द्यायचं, असं हाताला सोसवेल इतपत थंड झालं की मग लगेच याला लाडू वळायला घ्यायचे, नाहीतर मग नंतर पाक कडक झाला की लाडू वळत नाही, कारण नुसता रवा आहे, त्यामध्ये दुसरं काहीच नाही। त्याच्यामुळे थोडंसं थंड झालं की ते लाडू वळले जात नाही, म्हणून गरम गरम आपण याचे लाडू वळून घ्यायचे। तर मी असे मस्त छोटे छोटे मीडियम साईजचे लाडू वळते, कोणी कोणी मोठे लाडू वळतात, ज्या आकाराचे पाहिजे तसे वळतात।
मी असे मस्त छोटे छोटे लाडू वळून घेणार. तर यामध्ये असं आणि जे ड्रायफ्रूट्स ठेवलेले मी ते यावरती टाकणार आणि असं एक एक लाडू वळायचा. लाडू वळताना जसा वरती ड्रायफ्रूट ठेवायचं जे असेल ते, म्हणजे मग लाडू बांधताना त्याच्यामध्ये फिट्ट होतो ड्रायफ्रूट. आणि असा मस्त बघा छान लाडू रव्याचा आपला रेडी आहे. आणि असेच सगळे लाडू करून घ्यायचे. एकदम सोपी पद्धत आहे. फक्त हे मिश्रण थंड होऊ नाही द्यायचं. थोडंसं कोमट असतानाच लाडू वळून घ्यायचे, नाहीतर मग नंतर लाडू वळले जाणार नाही. नाहीतर काय करायचं, थंड होऊ नये म्हणून परातीच्या खाली एक मोठं पातेलं घ्यायचं, गरम पाणी घ्यायचं आणि त्याच्यावरती परात ठेवायची. म्हणजे आपलं लाडू करेपर्यंत मिश्रण थोडं गरम राहतं आणि लाडू पण वळले जातात छान. आता मी असेच सगळे लाडू वळून घेणार.